नारळी पौर्णिमेनिमित्त कुडामध्ये उत्साहाचं वातावरण होतं। इथल्या प्रसिद्ध श्रीदेव पाटेश्वर मंदिरातून पारंपरिक पालखी काढण्यात आली। नारळ अर्पण करण्याच्या सोहळ्याला विशेष महत्त्व आहे। यात सर्वात आधी नारळ अर्पण करण्याचा मान सावंत भोसले कुटुंबाला असतो। अनेक वर्षांपासून चालत आलेल्या परंपरेनुसार सावंत भोसले कुटुंबातील व्यक्ती भंगसाळ नदीत पहिला नारळ अर्पण करतात। त्यानंतरच इतर भाविकांना नारळ अर्पण करण्याची परवानगी असते। त्यामुळे या नारळी पौर्णिमेला सावंत भोसले कुटुंबियांच्या नारळाला विशेष मान असतो। श्रीदेव पाटेश्वर मंदिर हे सावंत भोसल्यांच्या खासगी मालकीचं असल्यामुळे त्यांची संपूर्ण देखरेख करण्याची जबाबदारीही या कुटुंबाची असते। याबाबतची माहिती सुंदर यशवंत सावंत भोसले यांनी दिली। आज या ठिकाणी श्रीदेव पाटेश्वर मंदिर किल्ल्यामधील देऊळ आहे। या ठिकाणी सावंत भोसले यांचा किल्ला आहे। त्याच किल्ल्याचं देवस्थान म्हणजे श्री पाटेश्वर मंदिर, गणपती मंदिर, कोटेश्वर मंदिर या किल्ल्याचा म्हणजे पूर्वपार या इथून याला भंगसाळ नदीवर जी पालखी जाते ती ह्या देवळातूनच नारळ पहिला अर्पण केला जातो। त्या नारळाच्या नंतरच मग म्हणजे तो मानाचा नारळ असतो आणि त्यानंतरच बाकीच्यांचे जे नारळ काय अर्पण करायचे असते ते सर्व गावातील लोक करतात। हे शिवरामराजे म्हणजे सावंतवाडी संस्थान त्यांचा राजवाडा सावंतवाडीमध्ये आहे। तसंच कुडाचं हे आमच्याकडे सावंत भोसल्यांकडे आहे। त्यामुळे ते आणि आम्ही एकच आहोत। अशा हिशोबाने परत आमची भवानी देवी कुलकेरीमध्ये आहे आणि त्या हिशोबाने हे सगळं पूर्वपार जे काय रीतिरिवाज चालू आहे ते रीतिरिवाज आम्ही ह्या ठिकाणी आजपर्यंत पाळतो आणि याची देखभाल हे खाजगी देवस्थान आहे, ट्रस्टी नाही आहे, फक्त सावंत भोसल्यांचंच देवस्थान आहे। त्याच्यामुळे ते आम्ही खाजगी देवस्थान आम्हीच पूजा अर्चा करतो। आम्ही इथे सगळी देखभाल करून मेंटेनन्स वगैरे आम्हीच करतो। या वर्षीच्या पालखी सोहळ्यानिमित्त कुडा पोलीस ठाण्याचे पीआय मगदूम यांनीही मंदिरात येऊन दर्शन घेतलं आणि हा उत्सव शांततेत पार पाडावा यासाठी प्रार्थना केली। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।